परीक्षक आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो सर्वप्रथम नमस्कार. माझे नाव सोनल संतोष लाड. मी आता धाकटी तुकडी अ मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला राष्ट्रभाषेसाठी गांधीजींचे विचार या विषयावर काही सांगणार आहे आणि ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्रता. राष्ट्रध्वज, राष्ट्रभाषा, राष्ट्रगीत, तथैव च एतानि मानचिन्हानि सर्वदा हृदयी धार्यता. अहिंसा परमो धर्म या तत्वाने वागणारे मोहनदास करमचंद गांधी हे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख सेनानी. महात्मा गांधी हे असे नाव आहे जे भारतातच नाही तर संपूर्ण जगातच आदराने आणि सन्मानाने घेतले जाते. महात्मा गांधी हे सत्याचे आणि अहिंसेचे पुजारी होते. त्यांनी शस्त्राशिवाय इंग्रजांना झुकावले आणि भारताला स्वातंत्र्य मिळवले. इन अ जेंटल वे यू कॅन शेक द वर्ल्ड या तत्वाचे पालन त्यांनी केले. त्यांचे अनेक भाषांवर प्रभुत्व होते व ते प्रत्येक भाषेचा मनापासून आदर करायचे. खंडप्राय असलेला आपला भारत देश हा विविध भाषांनी समृद्ध आहे. भारतात बऱ्याच बोली भाषा बोलल्या जातात. म्हणून त्या काळी असा प्रश्न होता की राष्ट्रीय भाषा असावी तर नेमकी कोणती, तर अशी भाषा राष्ट्रीय भाषा असावी जी सर्वात जास्त लोक ओळखतात, सहजपणे समजू शकतात आणि सहजपणे बोलू शकतात. अशी भाषा निर्विवादपणे हिंदी आहे. दक्षिण आफ्रिकेत आणि भारतात गांधीजींनी अनेक भाषा शिकवल्या आणि शिकल्या देखील. त्यामुळे त्यांना भाषेचे महत्व खूप चांगल्या प्रकारे माहिती. अनेक प्रयोगानंतर गांधीजींनी सांगितले की भारताची राष्ट्रीय भाषा ही हिंदुस्थानी असेल. हिंदुस्थानी म्हणजे हिंदी आणि उर्दू भाषेचे बरोबर मिश्रण. हिंदी आणि उर्दू भाषेतून विकसित केलेली ही भाषा आपल्याला स्वीकारली पाहिजे. त्याच्या दोन्ही स्क्रिप्ट आपण अवगत करून घेतल्या पाहिजे. व ज्या विद्यार्थ्यांना हिंदी आवडत नाही व ज्या विद्यार्थ्यांना उर्दू आवडत नाही त्या विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी 4 ते 5 शिक्षक त्यांना त्या विषयावर त्या भाषेवर शिकण्यासाठी प्रवृत्त असले पाहिजे व सक्षम असले पाहिजे असा विचार गांधीजींनी मांडला. मित्रांनो, त्याच काळी इंग्रजी भाषेचा प्रभावही तेवढ्याच प्रमाणात होता. इंग्रजी भाषा आणि हिंदी भाषा या भाषांवरून मला एक गांधीजींचा किस्सा आठवतो. तो मी तुम्हाला सांगू इच्छित आहे. कोलकात्यामध्ये काँग्रेसच्या अधिवेशनासाठी गांधीजी सभाभवनमध्ये गेले. सभाभवन सामान्य जनतेने गच्च भरलेले होते. टिळकांनी भाषण देण्यास नुकतीच सुरुवात केली होती. टिळकांचे भाषण हे इंग्रजी भाषेतून होते. टिळकांनी भाषण देण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांचे भाषण संपल्यानंतर गांधीजी विनम्रतेने उभे राहिले व त्यांनी उपस्थित असलेल्या जनतेला प्रश्न विचारला की उपस्थित असलेल्या जनतेला किती जणांना टिळकांचे इंग्रजी भाषण समजते. निश्चितच फार कमी जणांचा आंसर. भाषण संपल्यानंतर टिळक एकांतात जाऊन गांधीजींना भेटले व म्हणाले, मी तुम्हाला हमी देतो की येणाऱ्या 6 महिन्यातच मी हिंदी भाषा शिकतो आणि पुढील भाषण हे हिंदी भाषेतूनच देतो. त्या छोट्याशा किस्स्यावरून आपल्याला समजते की गांधीजी हे हिंदी भाषेचे किती प्रभुत्व. गांधीजी म्हणायचे की राष्ट्रीय भाषेवर काही माझा गाढा अभ्यास नाही. व्याकरणाच्या चुका शोधल्या तर ढीपभर मिळतील पण तरीही सामान्य जनता माझे हिंदी भाषण ऐकण्यासाठी तितकीच उत्स्फूर्त आणि उत्सुक असायची. मित्रांनो, मीही तुम्हाला विनंती करते की आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या सामाजिक आर्थिक जीवनात आपल्या भाषेचा, आपल्या मातृभाषेचा वापर करा आणि इतर भाषेचा मोह टाळा. कारण जन जन को जोडती है ये हमारी राष्ट्रभाषा. जन जन को जोडती है ये हमारी राष्ट्रभाषा. एकता का सूत्र हृदय में बांधती है ये हमारी राष्ट्रभाषा. मराठी, तेलुगू, कन्नड, उड़िया और सिंधी. मराठी, तेलुगू, कन्नड, उड़िया और सिंधी. इन सबका मेल मिलाकर बन गई राष्ट्रभाषा हिंदी. बन गई राष्ट्रभाषा हिंदी.